कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. माजी केंद्रीय कृषी मंत्री तथा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी वेंगुर्ले येथील प्रादेशिक फळ संशोधन केंद्राला भेट दिली. शास्त्रज्ञ आणि संशोधकांशी चर्चा केली. तसेच फळ संशोधनाचा आणि कृषी विद्यापीठाच्या विविध संशोधनाचा आढावा घेतला. यावेळी कुलगुरू संजय भावे यांनी शरद पवार यांचं स्वागत सत्कार केलं. यावेळी प्रादेशिक फळ संशोधन केंद्राचे सहयोगी संशोधन संचालक गवाणकर यांनी प्रादेशिक फळ संशोधन केंद्राच्या आजपर्यंतच्या कामाची सविस्तर माहिती दिली. विद्यापीठाचे सचिन हळदवणेकर, फोमेंतो रिसोर्सचे संस्थापक संचालक अवधूत तिमलो, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, व्हिक्टर डांटस, माजी मंत्री प्रवीण भोसले, अमित सामंत, अदिती पै, नम्रता कुबल, इर्शाद शेख, विधाता सावंत यांच्यासहित विविध संशोधक मान्यवर उपस्थित होते. यावेळी शरद पवार यांनी संशोधन केंद्राच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले. यावेळी कुलगुरू संजय भावे यांनी त्यांचं स्वागत सत्कार केला. यावेळी प्रादेशिक फळ संशोधन केंद्राचे सहयोगी संशोधन संचालक गवाणकर यांनी प्रादेशिक फळ संशोधन केंद्राच्या आजपर्यंतच्या कामाची सविस्तर माहिती दिली. विद्यापीठाचे सचिव हळदवणेकर, फोमेंतो रिसॉर्टचे संस्थापक संचालक उद्योजक अवधूत तिमलो, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, व्हिक्टर डॉन्टस, माजी मंत्री प्रवीण भोसले, अमित सामंत, अदिती पै, नम्रता कुबल, इर्शाद शेख, विधाता सावंत यांच्यासहित विविध संशोधक आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी शरद पवार यांनी संशोधन केंद्राच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.